ऐश्वर्या बिराजदार. तर मला डिजिटल मार्केटिंगमध्ये करिअर करायचं होतं. त्याच्यासाठी मी क्लासेस शोधत होते. त्यानंतर मी गुगलला सर्च केलं की डिजिटल मार्केटिंग इन पुणे क्लासेस. त्यानंतर मी त्यात मला विक्टोरियस डिजिटल दिसलेलं. त्यात मग वेबसाईटला वगैरे व्हिजिट केलं. मग मला ते क्लासेस ठीक वाटले. मग मी नंतर कॉन्टॅक्ट केला क्लासेसशी. कॉन्टॅक्ट केल्यानंतर सरांशी माझं बोलणं झालं. मग सरांनी मला प्रॉपरली सांगितलं की डिजिटल मार्केटिंग काय आहे, त्यामध्ये करिअर कसं केलं जातं, प्रॉपर मॉड्यूल्स वगैरे सगळं सांगितल्यानंतर मी क्लासेस जॉईन केले. क्लासेस जॉईन केल्यानंतर टीचिंग स्टाफ इथला खूप बेस्ट आहे. त्याच्यासाठी अतुल सर आहेत, मयुरी मॅम आहेत. मयुरी मॅम SEO वगैरे मॅमला एकदम परफेक्ट जमतं. अतुल सरांनी आम्हाला SEM घेतलेलं, त्यात पण बेस्ट टीचिंग आहे इथं. आणि परत प्रॅक्टिकल ट्रेनिंग असेल लाईव्ह, त्याच्यामध्ये खूप शिकायला भेटतं. आणखी आपल्या इंटरव्ह्यूसाठी HR सर आहेत, ते पूर्ण प्रॉपरली इंटरव्ह्यूची तयारी करून घेतात. पूर्ण क्वेश्चन्स वगैरे पूर्ण कंपल्सरी आणि एकदम प्लेसमेंट 100% प्लेसमेंट आहे अशी तयारीच करून घेतात की प्लेसमेंट होऊनच जाईल. त्याच्यासाठी जर तुम्हाला पण मी सजेस्ट करेन की तुम्हाला जर डिजिटल मार्केटिंगमध्ये खरंच करिअर करायचं असेल तर विक्टोरियस डिजिटल क्लासेस जॉईन करा आणि 100% प्लेसमेंट आहे. सो जॉईन द क्लास. थँक्यू.